ह्या भारी ह्या गेल्या टायमात केला नव्हतास. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय घाडिगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आता सकाळचे 8 वाजता आहेत आणि 2 दिवस झालेत मला गावी येऊन. पण सकाळी बाबूबरोबर फिरत असल्यामुळे हे सगळं दाखवायचं राहिलेलं तुम्हाला. त्यासाठी आज परत आलो इथे. तर गेल्या वेळी आपण जो भुईमुग लावलेला, लास्ट टाईम आपण आलेलो तेव्हा 1 दिवसासाठी, तेव्हा हे सगळं भुईमुग लावत होते आणि तेव्हा हे कसं दिसत होतं आणि आता बघा कसं दिसतं आहे. एकदम सकाळचं तर इथे खूप म्हणजे आता जरा मला 8 वाजले म्हणून, नाही तर सकाळचं खूप असं धुकं पसरलेलं असतं इथे. इवन संध्याकाळच्या वेळेला पण सनसेटच्या टायमाला खूप वेगळाच इथे लाईट पडलेला असतो आणि त्यामुळे वेगळंच असं मस्त वाटतं एकदम. तर ते ना संध्याकाळी जर मी घरी असेल तर तुम्हाला हे दाखवेन. आता सकाळी बघा, आपण आत पण जाऊया आणि बाकी आजूबाजूला तुम्हाला सगळे पक्ष्यांचे आवाज, कोंबड्यांचे आवाज येत आहेत. तर आता आपण जे इथे आलो ते गेल्या वेळी बाबूने जे लावलेले भुईमुग होते ते आहे. आता हे भुईमुग लावून जवळपास 15-20 दिवस झाले असतील आणि आता एवढे वर आले आहेत. जर वेळ मिळाला तर जेव्हा हे काढतील तेव्हा पण आपण येऊ, नाहीतर बाबू इथे आहेच तुम्हाला दाखवायला. आणि बाकी इथे गावी सगळी धमाल चालली आहे. रोज काही ना काही नवीन आम्ही करत असतो आणि तुमचा प्रतिसाद पण त्यासाठी चांगला मिळतो आहे, म्हणून बाबूचा पण कॉन्फिडन्स वाढला आहे हे सगळं करण्याचा. तो पण बरंच काय काय सुचवत असतो, असं करूया तसं करूया. तर असाच तुमचा प्रतिसाद ठेवा आमच्या चॅनलवर. मला जास्त वेळ मिळत नाही, त्यामुळे महिन्यातून एखाद फेरी मी मारतो गावी, पण म्हणून बाबूला सगळं सांगितलं आहे करायला. आता हा गोप्रो कॅमेरा पण इथेच ठेवणार आहे मी त्याच्यासाठी. त्यामुळे या पुढच्या व्हिडिओची क्वालिटी तुम्हाला नक्कीच चांगली बघायला मिळेल, इवन ऑडिओ पण. कारण की ऑडिओचे बऱ्याच जणांच्या कमेंट्समध्ये सांगितलं आहे त्यांनी आवाज बरोबर येत नाही म्हणून. तर आय होप आता पुढच्या व्हिडिओचे आवाज तुम्हाला व्यवस्थित येतील. बाकी आता इकडचे लाईटिंग तुम्ही बघा फक्त, सूर्य वर आल्यामुळे. प्रकाश बघा कसा येतोय. कॅमेरामध्ये सगळे कितपत व्यवस्थित दिसतं मला कळत नाही आहे एवढं छोट्या डिस्प्लेमधून, पण इथे बघायला खूप भारी वाटतं आहे. याचे जर तुम्हाला या इकडचे किंवा संपूर्ण गावातले जर तुम्हाला फोटो बघायचे असतील तर माझ्या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही जाऊ शकता. मी इंस्टाग्राम पेजची लिंक इथे बाजूला देतो आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करा. तर तिथे तुम्हाला खूप बरेच फोटो मिळतील आणि सगळे गावचेच फोटो मिळतील, तर ते बघायला पण तुम्हाला मजा येईल. खूप आधीपासून मी फोटो टाकतो आहे, चॅनल चालू होण्याच्या आधीपासून पण. तर तिथे तुम्हाला खूप आधीपासूनचे सगळे फोटो तुम्हाला गावचे बघायला मिळतील, गावच्या निसर्गाचे, त्याचबरोबर गावातल्या सगळ्या माणसांचे पण बघायला मिळतील. कामं करताना बी त्यांचे फोटो काढले आहेत. कामं करताना चेहऱ्यावर त्यांच्या जे एक्सप्रेशन असतात ते मी कॅच केले आहेत, तर एकदा जाऊन बघा तुम्ही. आता अभि आला आहे तिकडे, तर तिकडे जातो आहे मी.
मासे 5च गावले.